लोहारा तालुक्यातील नागूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दुरवस्था झाली असून औरखोल्यांना गळती लागली आहे. इमारतीच्या छताचे प्लास्टर निघळत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावे लागत आहे. 10 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून या इमारतीच्या खोल्याचे स्लॅब पावसाळ्यात गळत आहे. यावर वारंवार दुरुस्तीच्या नावाखाली स्लॅबवर अनेक काँक्रीटचे थर देण्यात आले, मात्र जवळपास शाळेतील सर्वच स्लॅब गळत आहे. स्लॅबमधील सर्व स्टील गंजले आहे. यामुळे स्लॅब व इमारत धोकादायक होऊन ती केव्हाही पडू शकते. जिल्हा परिषद शाळेत 12 खोल्या आहेत. सध्या बऱ्याच खोल्यातील स्लॅबचे प्लास्टर पडले आहे. अशा वर्ग खोल्यातच इयत्ता 1ली व 7वीचे 277 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ग्रामीण भागातील अनेक जिल्हा परिषद शाळेच्या भिंतीला तडे गेले आहेत, तर वर्ग खोल्या पडझड झाली आहे. स्लॅबला गळती लागल्याने पावसात खोल्यामध्ये पाणी साचते, त्यामुळे अध्यापन करणे अशक्य होत आहे.